बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. दिवसभर विधिवत पूजा अर्चा करून या सोहळ्याला सुरुवात झाली आहे. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना कलशारोहण सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी विधिवत आचार्यवरण, प्राकार शुद्धी, मंडप प्रतिष्ठा, देवतांची स्थान विधी मंडप देवता पूजनानं करण्यात आली. नदीमधील जळामध्ये ठेवलेली पाषाणे अंधाराच्या आणि गावकऱ्यांच्या सहाय्यानं ती मंदिरात आणण्यात आली. महिलांनी कळसानं आणलेलं पाणी पाषाणावर ओतून ब्राह्मणांनी पूजा केली. सोमवारी दुपारी महाप्रसाद पार पडला. उद्या मंगळवारी आणि बुधवारपर्यंत हा सोहळा चालणार आहे. पणतुर्ली येथील श्री सातेरी पंचायतन देवस्थानच्या पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याला गोवा, सिंधुदुर्ग, कर्नाटक, मुंबई, पुणे येथून मोठ्या संख्येनं भाविक या कार्यक्रमाला आले होते. 13 मे आणि 14 मेला होणाऱ्या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित राहणार असल्याचा विश्वास गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.